हाय फ्रेंड्स, विनकम मराठी चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला स्टार विणायला शिकवणार आहे। चला तर सुरुवात करूया स्टार विणायला। त्यासाठी अगोदर तुम्हाला ही स्लिप नॉट, त्यानंतर तुम्हाला 5 चेन करायचेत। 1 2 3 4 आणि 5। तर ह्या शेवटच्या चेन मध्ये तुम्हाला स्लिप स्टिच करायचे। तर ही रिंग तयार होते। एक आपण ही रिंग तयार केली आहे, ठीक आहे। तर आता आपल्याला चेन 3 करायचेत। 1 2 3 आणि ह्या रिंग मध्येच आपल्याला अजून 2 खांब करायचे। हे एक आणि हा दुसरा। असे हे चेन 3 केलेत म्हणजे हा एक खांब मानला जातो। तर हे असे 3 खांब झाले। 3 खांब नंतर आपल्याला पुन्हा 3 चेन करायचेत। 1 2 3 आणि त्यानंतर पुन्हा ह्या रिंग मध्ये आपल्याला 3 खांब करायचेत। चेन 3 करून आता याच्यात 3 खांब करायचेत। एक, हे 2, हे 3। तर पुन्हा चेन 3 1 2 3 आणि पुन्हा सेम 3 खांब याच्यात करायचे। 3 खांब, 1 हे 2 हे 3। तर पुन्हा 3 चेन 1 2 3 आणि पुन्हा या रिंग मध्ये 3 खांब। 1 2 हे 3। असे हे 1 2 3 4 अजून एक 5 क्लस्टर्स म्हणजे 3 खांबचे सेट करायचेत आणि मध्ये 3 चेन घ्यायचेत। आता मी हे 3 चेन पुन्हा घेतलेत। आता पुन्हा 3 खांब, त्याच रिंग मध्ये 3 खांब। 1 हे 2 हे 3। 1 2 3 4 आणि 5। तर आता पुन्हा मी 3 चेन करते। 1 2 3 आणि हा 1 2 3 तिसऱ्या चेन मध्ये स्लिप स्टिच करायचे। इथे तुम्ही कलर चेंज करू शकता। जर तुम्हाला कलर चेंज नसेल करायचा तर तुम्ही सेम पुढच्या 2 स्टिच मध्ये स्लिप स्टिच घालायचे। 1 हे 2 आणि आता या चेन 3 चा गॅप आहे तिथे तुम्हाला 3 खांब, 3 चेन 3 खांब असे करायचेत। 1 2 हे 3 आणि 3 चेन 1 2 3 आणि पुन्हा 3 खांब याच गॅप मध्ये 3 खांब। 1 हे 2 आणि हे 3। तर चेन 1 आणि पुन्हा या गॅप मध्ये तुम्हाला सेम 3 खांब 3 चेन 3 खांब। 1 हे 2 हे 3 हे 3 चेन 1 2 3 आणि पुन्हा 3 खांब करायचे। 1 हे 2 हे 3 पुन्हा चेन 1 आणि या गॅप मध्ये सेम पॅटर्न करायचं। असे पूर्ण 5 गॅप मध्ये तुम्ही हे पॅटर्न करून घ्या। 2 3 चेन आणि हे 3 खांब। 1 हे 2 आणि हे तिसरा खांब।
पुन्हा मी चेन एक करते, पुन्हा ह्या गॅप मध्ये 3 खांब, 3 खांब, 3 चेन, पुन्हा 3 खांब याच स्पेस मध्ये, 1 2 हे 3, पुन्हा मी चेन एक करते, पुन्हा ह्या गॅप मध्ये 1 हे 2 हे 3 खांब, 3 चेन आणि 3 खांब, 1 हे 2 हे 3. तर आता पुन्हा मी चेन एक करते आणि इथे तिसऱ्या चेन मध्ये स्लिप स्टिच करते. आता त्याच्या पुढच्या 2 चेन मध्ये पुन्हा स्लिप स्टिच करायचे, किंवा तुम्ही इथे या धाग्याला कट करून तुम्ही इथे कलर चेंज करू शकता. आता ह्या गॅप पर्यंत मी स्लिप स्टिच घालत आले. तर आता आपल्याला 4 खांब करायचे आहेत, 1 2 3 4 चेन आणि 3 चेन, 3 चेन आणि 3 खांब, 1 2 हा तिसरा खांब, हा चौथा खांब आणि पुन्हा 3 चेन करायचेत आणि पुन्हा याच्यातच 4 खांब करायचेत. हे 1 हे 2 हे 3 आणि हे 4. आता हा जो चेन एकचा गॅप आहे तिथे आता मी हे झाल्यानंतर पुन्हा एक चेन एक करते, एक साखळी केली आहे. आता मी ह्या गॅप मध्ये ही जो चेन एकचा पहिल्या राऊंडचा जो गॅप आहे त्याच्यात मी स्लिप स्टिच घालते. स्लिप स्टिच, पुन्हा मी चेन एक करते आणि पुन्हा ह्या गॅप मध्ये आता आपल्याला 4 खांब, 3 चेन, 4 खांब. आता एक झाला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. 4 खांब, पुन्हा मी 3 चेन करते आणि पुन्हा याच्यातच 4 खांब करायचे. 1 हे 2 हे 3 आणि हे 4. आता चेन एक करते, पुन्हा इथे स्लिप स्टिच करायचे आणि पुन्हा चेन एक आणि इथे 4 खांब, 3 चेन, 4 खांब. 1 हे 2 हे 3 हे 4 आणि 3 चेन, 1 2 3 आणि पुन्हा 4 खांब याच गॅप मध्ये. 1 हे 2 हे 3 आणि हे 4. तर इथे 4 खांब झालेत. आता चेन एक, इथे स्लिप स्टिच, पुन्हा चेन एक आणि या गॅप मध्ये 4 खांब, 1 हे 2 हे 3 आणि हे 4 आणि आता 3 चेन, 1 2 3, पुन्हा ह्या गॅप मध्ये 4 खांब, 2 हे 3 आणि हे 4. चेन एक, या गॅप मध्ये स्लिप स्टिच, पुन्हा चेन एक आणि ह्या गॅप मध्ये पुन्हा सेम पॅटर्न, 4 खांब, 2 हे 3 हे 4, चेन 3, 1 2 3 आणि पुन्हा 4 खांब याच्यातच, 1 हे 2
हे 3, हे 4. आता पुन्हा चेन 1, इथे स्लिप स्टिच, पुन्हा चेन 1 आणि इथे स्लिप स्टिच करायचे पुन्हा ह्या पहिल्या स्टिच मध्ये. आता इथे आपल्याला धागा कट करावा लागेल. तर हा आपला स्टार विणून तयार आहे. तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग.